नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे तुमचा अभ्यास मित्र गणेश कळसकर, सायन्स अकॅडमी दौंड, आत्मविश्वासातून यशाकडे। मित्रांनो, आपण हायड्रोकार्बन्स या चॅप्टरचा सुरुवात केल्यानंतर फर्स्ट लेक्चरमध्ये आपण हायड्रोकार्बनचं जनरल इंट्रोडक्शन पाहिलं होतं की ज्यामध्ये आपण अल्केन्स, अल्किन्स, अल्काइन्स यांचे जनरल फॉर्म्युलेज पाहिले होते आणि त्याचबरोबर आपण त्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युले सुद्धा अभ्यासलेले आहेत। आज आपण हायड्रोकार्बनचे स्ट्रक्चर्स ड्रॉ कसे करायचे यावरती डिस्कस करणार आहोत। मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल आपण ज्यावेळेस अल्केन्स मांडले होते, अल्केन्स अल्केन्स आपण जनरल फॉर्म्युला काय सांगितलं होता, CnH2n+2। आपण जर अल्किनचा विचार केला, अल्किन्स यांचा जनरल फॉर्म्युला काय, CnH2n, आणि जर आपण अल्काइनचा विचार केला, अल्काइनचा जनरल फॉर्म्युला CnH2n-2। मित्रांनो, या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला एन काय रिप्रेझेंट करणार आहे, एन रिप्रेझेंट द नंबर ऑफ कार्बन ऍटम्स। पाहूया, पहिला मेंबर जो होता आपला अल्केन मधील तो होता मिथेन, दुसरा इथेन, प्रोपेन, ब्यूटेन, पेंटेन, हेक्सेन, हेप्टेन, ऑक्टेन, नोनेन आणि डिकेन। मित्रांनो, आपण हे जे अल्केन्स मांडलेले आहेत, आता तुम्हाला माहिती आहे अल्केनचा जनरल फॉर्म्युला काय आहे, CnH2n+2। मग आज आपण या लेक्चरमध्ये, आपण पाठीमागील लेक्चरमध्ये मॉलिक्युलर फॉर्म्युले त्यांचे कसे मांडायचे हे अभ्यासलं होतं। मित्रांनो, मॉलिक्युलर फॉर्म्युला म्हणजे काय, द फॉर्म्युला विच रिप्रेझेंट्स द ऍक्च्युअल नंबर ऑफ ऍटम्स ऑफ इच इलेमेंट प्रेझेंट इन द मॉलिक्युल ऑफ ए गिवन कंपाऊंड। एखाद्या कंपाऊंडच्या मॉलिक्युलमध्ये कोणत्याही इलेमेंटचे ऍक्च्युअली ऍटम्स किती आहेत हे रिप्रेझेंट करणारा जो फॉर्म्युला असतो मित्रांनो, त्याला आपण मॉलिक्युलर फॉर्म्युला असं म्हणत असतो। आपल्याला माहित आहे आपण मिथेनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय मांडला होता, CH4, इथेन C2H6, प्रोपेन C3H8, ब्यूटेन C4H10। ठीक आहे मित्रांनो, हे आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे। आज आपण चर्चा करणार आहोत त्यांचे स्ट्रक्चर्स कसे ड्रॉ करायचे। पहा, यासाठी आपण काही बेसिक रूल समजून घेऊयात। जसं की कार्बन याचा ॲटोमिक नंबर असतो, कार्बन याचा ॲटोमिक नंबर आहे 6। मग मित्रांनो, याची आपण व्हॅलन्सी कशी मांडणार, कार्बन ॲटोमिक नंबर 6, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन मांडतोय मी अगोदर। तुम्हाला माहित आहे KLMN या शेल्स असतात कोणत्याही ॲटम मध्ये, पहिली शेल के, दुसरी एल। मग आता आउट ऑफ दिस 6 इलेक्ट्रॉन, या 6 इलेक्ट्रॉन पैकी के या शेल मध्ये किती इलेक्ट्रॉन जातील, 2, एल मध्ये किती जाणार आहेत, 4। मग आउटर मोस्ट शेल मध्ये कार्बनच्या 4 इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजेच कार्बन दुसऱ्या कोणत्याही ऍटम बरोबर 4 इलेक्ट्रॉन शेअर करेल आणि तो त्याचं आउटर मोस्ट शेल मध्ये ऑक्टेट कंप्लीट करेल। म्हणून तर आपण कार्बनची व्हॅलन्सी किती सांगतो, व्हॅलन्सी ऑफ कार्बन इज 4। मित्रांनो, कार्बनची व्हॅलन्सी आहे 4। आणि मग आता कार्बनची व्हॅलन्सी जर 4 असेल तर याचाच अर्थ असा, कार्बन हॅज अ टेंडन्सी टू फॉर्म 4 बॉन्ड्स, कार्बनला 4 बॉन्ड्स तयार करण्याची टेंडन्सी आहे। मित्रांनो, हे लक्षात आलं, कार्बन किती बॉन्ड तयार करणार आहे, 4। डन, आता आपण काय करूयात, स्ट्रक्चर ड्रॉ करण्याला आपण सुरुवात करणार आहोत। मित्रांनो, मला जर मिथेनचं स्ट्रक्चर काढायचं असेल, आपण जो पहिला फॉर्म्युला पाहणार आहोत, ऍक्च्युअली स्ट्रक्चर ड्रॉ करण्याचे वेगवेगळ्या मेथड्स असतात। जसं की पहिला जो आपण सिंपल पाहणार आहोत तो आहे डॅश फॉर्म्युला, डॅश फॉर्म्युला। मी तुम्हाला फक्त सध्या त्यांची नावं सांगून ठेवतो, नंतर आपण ते डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत। त्यानंतर बॉन्ड लाईन फॉर्म्युला, डॅश फॉर्म्युला आहे, बॉन्ड लाईन फॉर्म्युला आहे। त्यानंतर मित्रांनो, डॉटेड लाईन स्ट्रक्चर असतात,
बॉल एंड स्टिक मॉडेल असतात, बॉल एंड स्टिक. ओके, दीज आर द डिफरंट मेथड्स टू रिप्रेझेंट द मॉलिक्यूल. मॉलिक्यूल रिप्रेझेंट करण्याच्या या वेगळ्या मेथड्स आहेत. आपण जाणार आहोत आता डॅश फॉर्म्युला, म्हणजेच इन दिस फॉर्म्युला ऍटम्स आर बॉन्ड्स आर शोन बाय द डॅश. आपण डॅशने ते रिप्रेझेंट करणार आहोत. आता पहा, मला जर मिथेनचं स्ट्रक्चर जर दाखवायचं असेल तर मी काय करेल, कार्बन घेतला. मित्रांनो, कार्बनच्या होते हायड्रोजन किती आहेत, फोर. ओके, मग ते फोर हायड्रोजन मी कसे दाखवणार आहे, डॅशने. अशा प्रकारे हे कार्बनचा डॅश फॉर्म्युला, मिथेनचा डॅश फॉर्म्युला झाला. ओके, आता जर मला इथेनचं स्ट्रक्चर काढायचं असेल, मित्रांनो लक्षात घ्या, मिथेनचं स्ट्रक्चर रिप्रेझेंट, इथेनचं रिप्रेझेंटेशन करत असताना कार्बन किती आहेत त्याच्यामध्ये, दोन, आणि हायड्रोजन किती आहेत, सहा. जेवढे कार्बन असतील तेवढे अगोदर आपण एका स्ट्रेट लाईन मध्ये दाखवून घेणार आहोत. कार्बन वन डॅश टू, लक्षात आलं, हा डॅश याचा अर्थ कार्बन आणि कार्बन मध्ये बॉन्ड आहे. आता कार्बन, आता हायड्रोजन किती आहे टोटल आपल्याकडे, सिक्स आहेत. मग कार्बनची व्हॅलन्स किती असते, फोर. ते का असते ते आपल्याला आता समजलं आहे. ऍटॉमिक नंबर आहे सिक्स, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन टू अँड द फोर. आउटर मोस्ट शेल मध्ये फोर इलेक्ट्रॉन असल्यामुळे तो कार्बन दुसऱ्या कोणत्याही ऍटम बरोबर ते चार इलेक्ट्रॉन शेअर करतो आणि अशा प्रकारे तो फोर बॉन्ड तयार करत असतो. आता पहा, इथे काय झालेलं आहे, एक बॉन्ड आहे ऑलरेडी, दोन, तीन, चार. अशा प्रकारे कार्बन, पहिले कार्बन बरोबर बॉन्ड तयार केला आणि आता एक, दोन आणि तीन, तीन हायड्रोजन बरोबर तीन बॉन्ड तयार केले. म्हणजे या कार्बनची व्हॅलन्सी चार ही कम्प्लीट झालेली आहे, हे आपल्या लक्षात येईल. ते कसं, वन टू थ्री फोर. हो, या कार्बनची सध्या व्हॅलन्स किती आहे, फक्त एक, कारण या कार्बनने एकच बॉन्ड तयार केलेला आहे. ऍक्च्युअली व्हॅलन्सी आहे चार. मग आपण काय करणार, इथे एक हायड्रोजन, इथे एक हायड्रोजन आणि इथे एक हायड्रोजन. मित्रांनो, आपण हे जे मांडतोय, हा जो आहे, हा आहे मॉलिक्युलर फॉर्म्युला. आणि हा जो मांडलेला आहे याला आपण म्हणतो स्ट्रक्चरल फॉर्म्युला. व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ फॉर्म्युला, द फॉर्म्युला विच रिप्रेझेंट द अरेंजमेंट ऑफ ऍटम्स ऑफ इच इलेमेंट प्रेझेंट इन द मॉलिक्युल ऑफ ए कंपाऊंड. मित्रांनो लक्षात येत आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला काय रिप्रेझेंट करतो आपल्याला, ऍक्च्युअल नंबर ऑफ ऍटम्स. मॉलिक्युलर फॉर्म्युला काय रिप्रेझेंट करणार आपल्याला, ऍक्च्युअल नंबर ऑफ ऍटम्स ऑफ इच इलेमेंट. प्रत्येक इलेमेंटचे ऍक्च्युअली ऍटम्स किती आहेत तो रिप्रेझेंट करणार हा जो फॉर्म्युला आहे याला आपण म्हणतो मॉलिक्युलर फॉर्म्युला. बट याला आपण काय म्हणतो, स्ट्रक्चरल फॉर्म्युला. हा स्ट्रक्चरल फॉर्म्युला मांडत असताना आपण काय केलेला आहे, आपण त्यांची अरेंजमेंट विचारात घेतलेली आहे की कार्बनच्या भोवती हायड्रोजनची अरेंजमेंट कशी आहे. द फॉर्म्युला विच रिप्रेझेंट्स द अरेंजमेंट ऑफ ऍटम्स ऑफ इच इलेमेंट प्रेझेंट इन द मॉलिक्युल. कोणत्या एखाद्या मॉलिक्युलमध्ये ऍक्च्युअली जे वेगवेगळे इलेमेंटचे ऍटम्स प्रेझेंट असतात त्यांची अरेंजमेंट कशी होते हे रिप्रेझेंट करणारा जो फॉर्म्युला असतो मित्रांनो त्याला आपण म्हणत असतो स्ट्रक्चरल फॉर्म्युला. हे दोन्ही कन्सेप्ट क्लिअर झाले. मॉलिक्युलर फॉर्म्युला कळला, विच रिप्रेझेंट ऍक्च्युअल नंबर ऑफ ऍटम्स. अँड व्हॉट इज द स्ट्रक्चरल फॉर्म्युला, विच रिप्रेझेंट द अरेंजमेंट ऑफ ऍटम्स. ओके, आता पहा, आपण इथेनचा फॉर्म्युला काढलाय, आता आपण पुढे जाणार आहोत. इथेनचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला दाखवला आपण, आता आपण प्रोपेनचा फॉर्म्युला दाखवू. आपण अल्किन आणि अल्काइनकडे नंतर जाणार आहोत, अगोदर हे बेसिक क्लिअर झालं पाहिजे आपलं. मित्रांनो आता आपण प्रोपेनचं स्ट्रक्चर काढूयात. प्रोपेन, मला सांगा प्रोपेनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे. आता हे ज्यावेळेस मी विचारणार त्यावेळेस आपली मेथड काय, मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन, पेंटेन, हेक्झेन, हेप्टेन, ऑक्टेन, नोनेन, डिकेन. हे मित्रांनो आपलं फिक्स माहिती असलं पाहिजे, हे टेंथ मध्ये झालं आपल्याला. ठीक आहे, तुम्हाला प्रोपेन विचारलं, तुम्ही काय म्हणणार, मिथेन, इथेन, प्रोपेन. तुम्ही कार्बन किती सांगणार आहात, तीन. पहा, प्रोपेन मध्ये कार्बन आले तीन, थ्री कार्बन ऍटम्स प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये. मग हायड्रोजन कसे लिहायचे, जेवढा कार्बनचा नंबर असतो, अल्केनचा जनरल फॉर्म्युला CnH2n+2,
म्हणजे 3 2 6 6 + 2 8 म्हणून हायड्रोजनचा नंबर झाला 8 C3H8 हा झाला त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला. आता मी रिप्रेझेंट करणार आहे त्याचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला म्हणजे आता मी त्यांची अरेंजमेंट दाखवतोय. आता याच्यामध्ये कार्बन 3 आहेत. आपलं काय ठरलंय कोणत्याही मॉलिक्युलचं स्ट्रक्चर काढत असताना जेवढे कार्बन असतील तेवढे अगोदर लिहून घ्यायचे. ते कसे 1 2 3 झालं तीन कार्बन होते म्हणून मी तीन कार्बन काढून घेतले. आता मित्रांनो फॅलन्सनुसार आता हायड्रोजन देऊन टाकू आपण त्यांचे. मला सांगा इथे कार्बनच्या होती किती बॉन्ड गेलेला आहे 1 म्हणजे याचाच अर्थ असा किती हायड्रोजन कमी आहे त्याच्या भोवती 3 कारण टोटल व्हॅलेन्स कार्बनचे 4 एक बॉन्ड गेलेला आहे म्हणून 3 कमी असल्यामुळे मी 3 हायड्रोजन देईल. आता पहा इथे एक बॉन्ड गेला म्हणजे 1 2 3 ठीक आहे अशा प्रकारे डन. आता मला इथे या कार्बनच्या भोवती पहा बॉन्ड किती आहे 2 1 2 बॉन्ड त्यांच्या पुढे मागे वरती किंवा खालती सगळीकडे चेकआउट करायचे आणि मग आन्सर करायचं. 2 बॉन्ड आहेत म्हणजे व्हॅलन्सी 2 गेली किती आहे व्हॅलन्सी ऍक्च्युली 4 2 गेली म्हणजे किती राहणार आहे 2 म्हणून वर 1 आणि खाली 1 इकडे तर देऊ शकत नाही मी मागे आणि पुढे देऊ शकणार नाही. इथे या कार्बनच्या भोवती एकच बॉन्ड आहे म्हणजे रिमेनिंग व्हॅलन्स किती असणार 3 4 मधून 1 गेला 3 म्हणून मी 1 2 3. मित्रांनो मी हा जो मांडलेला आहे तो आहे स्ट्रक्चरल फॉर्म्युला बिकॉज इट रिप्रेझेंट दी अरेंजमेंट ऑफ ऍटम्स ऑफ इच इलेमेंट प्रेझेंट इन दी मॉलिक्युल. मॉलिक्युल मध्ये प्रेझेंट असणाऱ्या प्रत्येक इलेमेंटचे ऍटम्स कशा प्रकारे अरेंज झालेले आहेत हे रिप्रेझेंट करणार हा जो फॉर्म्युला आहे तो आहे त्याचा स्ट्रक्चरल फॉर्म्युला. स्ट्रक्चरल फॉर्म्युला ऑफ प्रोपेन हे लक्षात आलं. आता हाच फॉर्म्युला आता हा जो फॉर्म्युला ऍक्च्युली याला मी काय म्हणलो होतं डॅश फॉर्म्युला. मित्रांनो डॅश का बिकॉज इन दिस रिप्रेझेंटेशन इलेक्ट्रॉन्स आर शोन बाय दी डॅश. मित्रांनो या दोन कार्बन ऍटम मध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते कशाने दाखवलेले आहेत डॅश. हे पटलं बरं. आता यामध्ये जो बॉन्ड आहे तो नेमका बॉन्ड काय असणार आहे काय हे सगळे मुद्दे क्लिअर होतील पण अगोदर बेसिक होऊ द्या. आता आपण ज्या पद्धतीने प्रोपेनचा फॉर्म्युला मांडलेला आहे त्याप्रकारे मी आता ब्युटेनचा फॉर्म्युला रिप्रेझेंट करतो. इथे ब्युटेन मित्रांनो परत तोच विषय आपला. ब्युटेन म्हणलं की मिथेन इथेन प्रोपेन ब्युटेन कार्बन चार आले मग हायड्रोजन किती CnH2n+2 म्हणजे 4 2 8 8 + 2 10 C4H10 झालं. मग आता स्ट्रक्चर जर काढायचं हा झाला मॉलिक्युलर फॉर्म्युला. तुम्हाला आता स्ट्रक्चरल फॉर्म्युला काढायचा आहे तर स्ट्रक्चरल फॉर्म्युला काढण्यासाठी तुम्ही काय करणार आहात जेवढे कार्बन असतील तेवढे अगोदर एका स्ट्रेट चेन मध्ये लिहून घ्या. 4 आहेत ना 1 2 3 4 झालं खरा व्हॅलन्सी कम्प्लीट. या कार्बनच्या भोवती एक बॉन्ड गेला मी 3 लिहिणार आहे 1 2 3. या कार्बनच्या भोवती किती बॉन्ड्स आहेत 2 मग मी काय करणार आता 1 2. या कार्बनच्या भोवती किती बॉन्ड्स आहेत 2 1 2 याच्या भोवती एकच आहे 1 2 and 3. अशा प्रकारे आपण प्रत्येक कार्बनची व्हॅलन्सी कम्प्लीट केलेली आहे. मित्रांनो हे जे मी रिप्रेझेंट केलं आहे याला आपण काय म्हणतो हे रिप्रेझेंटेशन जे आहे त्याला आपण काय म्हणतो स्ट्रक्चरल फॉर्म्युला. पण स्ट्रक्चरल फॉर्म्युला रिप्रेझेंट करण्याची कोणती मेथड आहे डॅश मेथड डॅश फॉर्म्युला मेथड. मित्रांनो डॅश का त्याचा आपण आताच बोललो बिकॉज इलेक्ट्रॉन्स आर शोन बाय दी डॅश. इलेक्ट्रॉन्स आपण हे डॅशने दाखवलेले आहेत. तुम्ही म्हणाल की सर हे तुम्ही इलेक्ट्रॉन म्हणतायत हे पण आम्हाला एक्झॅक्टली काय हे लक्षात नाही आलं. त्यासाठी मी अगोदर एक बेसिक स्ट्रक्चर एक्सप्लेन करतो. पहा मिथेन यावरून तुम्हाला सगळे मुद्दे क्लिअर होतील. मला सांगा मिथेनचा फॉर्म्युला काय सांगितलंय आपण. मिथेन पहिलाच मेंबर आहे कार्बन 1. कार्बन 1 असेल तर हायड्रोजन किती 1 ची दुप्पट 2 अधिक 2 किती 4 म्हणजे ऍक्च्युली याचा फॉर्म्युला काय झाला CH4. मित्रांनो आता मी एकदम डिटेल मध्ये याचं स्ट्रक्चर कसं आलं ते दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्ष दिले बॉन्ड कसे तयार झालेले आहेत. CH4 याच्यातला सेंट्रल ऍटम कोण आहे. सेंट्रल ऍटम म्हणजेच की जो मेन सेंटरला प्रेझेंट आहे. जनरली सेंट्रल ऍटम जो नंबर मध्ये कमी असतो तो असतो. आता मला सांग कार्बन 1 आहे हायड्रोजन 4 आहेत नंबर मध्ये कमी कोण आहे कार्बन.
मी तो सेंटरला घेईल, इथे घेतला मी तो सेंटरला। आता पहा, ड्यूरिंग द फॉर्मेशन ऑफ ए बॉन्ड ओनली द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम द व्हॅलन्स शेल दे आर गोइंग टू टेक पार्ट। मित्रांनो, फक्त आणि फक्त व्हॅलन्स शेलचेच इलेक्ट्रॉन हे बॉन्ड फॉर्मेशन मध्ये भाग घेत असतात। हे लक्षात येते का? बॉन्ड फॉर्मेशन मध्ये कोण भाग घेत असतात? फक्त आणि फक्त व्हॅलन्स शेलचे इलेक्ट्रॉन। म्हणून मी काही कन्सेप्ट इथे मांडतो, म्हणजे तुमचं बेसिक क्लिअर होईल। हे ऑलरेडी तुम्हाला 8th मध्ये, 9th मध्ये, 10th मध्ये हे सगळे कन्सेप्ट झालेले आहेत। व्हाट इज द बॉन्ड? मित्रांनो, बॉन्ड म्हणजे काय किंवा केमिकल बॉन्ड म्हणजे काय, कि ज्याला मराठीमध्ये बंध असं म्हणलं जात असतं। व्हाट इज द बॉन्ड? इट इज द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू ऍटम्स, टू आयन्स ऑर द टू मॉलिक्युल ऑर एनी टू स्पीसीज। ओके, व्हाट इज द बॉन्ड? इट इज द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू स्पेसिस। मी जनरल डेफिनेशन सांगितली मित्रांनो, बॉन्ड म्हणजे बंध म्हणजे काय, इट इज द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द टू स्पेसिस। दोन स्पेसिस मध्ये असणारा फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच काय असतो? बॉन्ड असतो, म्हणजे त्यांच्या मधला बंध असतो। आता पहा, बॉन्ड कोण तयार करतात? इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन आउटरमोस्ट शेल ऑफ एन ऍटम आर टेक पार्ट इन बॉन्ड फॉर्मेशन। मित्रांनो, मुद्दा लक्षात आला, इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन द आउटरमोस्ट शेल ऑफ एन ऍटम। कोणत्याही एखाद्या ऍटमच्या आउटरमोस्ट शेल मध्ये प्रेझेंट असणारे इलेक्ट्रॉन्स हे बॉन्ड फॉर्मेशन मध्ये भाग घेत असतात। हे लक्षात आलं? डन। आता ऍक्च्युली मी लगेच याच्या पुढे बोलतोय। बॉन्ड्स हे मित्रांनो पहा, लक्षात घ्या, हे 3-4 वेगवेगळ्या टाईपचे असतात, पण बेसिक तुम्हाला 2 माहिती असले पाहिजेत। त्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्ड, आयोनिक बॉन्ड, कोऑर्डिनेट बॉन्ड, हे वेगवेगळ्या टाईपचे बॉन्ड्स आहेत। तर आता पहा, आपण याच्यामधले 2 बॉन्ड पाहूयात। एक म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड। A bond which is formed by the mutual sharing of electrons. A bond which is formed by a mutual sharing of electrons is called as कोव्हॅलंट बॉन्ड। मित्रांनो, जो बॉन्ड इलेक्ट्रॉनचं शेअरिंग करून तयार होत असेल त्याला आपण काय म्हणणार आहोत? कोव्हॅलंट बॉन्ड। तुम्ही म्हणाल कसं ते समजून घ्यायचंय? तुम्हाला हे 2 मुद्दे क्लिअर झालेत। बॉन्ड म्हणजे कळला, इट इज अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन एनी टू स्पेसिस। मग ते आयन्स असतील, ऍटम्स असतील, मॉलिक्युल्स असतील। बरं, बॉन्ड फॉर्मेशन मध्ये कोण भाग घेतात? फक्त आणि फक्त आउटरमोस्ट शेल मधील इलेक्ट्रॉन, आउटरमोस्ट शेल मधील इलेक्ट्रॉन। आता मित्रांनो, यावर मिथेन मॉलिक्युल मध्ये बॉन्ड कसे तयार झाले आपण हे डिस्कस करतोय, पाहूयात। आता याच्यामध्ये 2 ऍटम्स आहेत, एक आहे कार्बन आणि दुसरा आहे हायड्रोजन। मला सांगा, कार्बनचा ऍटॉमिक नंबर किती आहे? 6। हायड्रोजन ऍटॉमिक नंबर 1। आता मी त्यांची इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन मांडतोय। कार्बनचा ऍटॉमिक नंबर जर 6 असेल तर त्याचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन असणार आहे 2 and 4। मित्रांनो, मग हायड्रोजन कडे एकच इलेक्ट्रॉन आहे तर त्याचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्युरेशन असणार आहे 1। आता मला सांगा, आपण काय ठरवलंय? इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन आउटरमोस्ट शेल ऑफ एन ऍटम आर टेक पार्ट इन बॉन्ड फॉर्मेशन। आउटरमोस्ट शेल मधील इलेक्ट्रॉन्स हे बॉन्ड फॉर्मेशन मध्ये भाग घेणार आहेत। मग कार्बनच्या आउटरमोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स किती दिसतात आपल्याला? 4। ओके मित्रांनो, आता तुम्ही कन्फ्युजन कसं करायचं नाही मी ते अगोदर क्लिअर करतो। ओके, इथे मी जर नायट्रोजन घेतला, पहा बरं, मी अमोनिया मॉलिक्युल जर दाखवण्याचा प्रयत्न केला, जसं मी मिथेन तयार केलाय तसं मी अमोनिया जर तयार करायचं ठरवलं
तर याच्यामध्ये एक आयटम कोण आहे, नायट्रोजन, दुसरा कोण आहे, हायड्रोजन. नायट्रोजनचा ऍटॉमिक नंबर 7, हायड्रोजनचा ऍटॉमिक नंबर 1. आता मला सांगा, नायट्रोजन 7 आहे, आपण कसं लिहिणार, 2 and 5. तुम्ही जसं कार्बन कडे पाहिल्यानंतर सांगितलं की कार्बनचे आउटर मोशन मध्ये 4 इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणून तो त्याची व्हॅलन्सी 4 आहे. मग तुम्ही असं म्हणू शकता की नायट्रोजनच्या आउटर मोशन मध्ये 5 इलेक्ट्रॉन्स आहेत म्हणून याची व्हॅलन्सी 5 नाही. कसं नाही सांगतो, आउटरमोस्ट शेल मध्ये जे इलेक्ट्रॉन्स असतात ते इलेक्ट्रॉन्स तो ऍटम एकतर देतो, एकतर घेतो, नाहीतर तो शेअर करतो. तू म्हणाल मग नेमकं कसं, आता इथे 5 इलेक्ट्रॉन्स आहेत, आता तो कशासाठी देतो, घेतो किंवा शेअर करतो, इन ऑर्डर टू कम्प्लीट द ऑक्टेट इन इट्स आउटरमोस्ट शेल. मित्रांनो, तो जे ते इलेक्ट्रॉन देतो, घेतो किंवा शेअर करतो हे कशासाठी करत असतो, त्याच्या आउटरमोस्ट शेल मध्ये 8 इलेक्ट्रॉनचं अष्टक म्हणजे ऑक्टेट कम्प्लीट होण्यासाठी हे करत असतो. मला सांगा, मग याच्या आउटर मोशन मध्ये इलेक्ट्रॉन्स किती आहेत, 5. मग ऑक्टेट कम्प्लीट करायचे म्हणजे 8 इलेक्ट्रॉन आणायचे त्याला, तर तो काय करेल मग, ती 5 इलेक्ट्रॉन देईल का 3 इलेक्ट्रॉन घेईल. मित्रांनो, तो 3 इलेक्ट्रॉन घेईल. मग जर त्याने 3 इलेक्ट्रॉन घेतले तर ऍक्च्युली याची व्हॅलन्स किती झाली, 3. पटलं का, नायट्रोजनची व्हॅलन्स किती झाली, 3. आणि म्हणून नायट्रोजन किती बॉन्ड तयार करणार आहे, 3. ओके, मी दाखवणार आहे, याचं पण स्ट्रक्चर दाखवतो म्हणजे कन्फ्युजन राहणार नाही. आता इथे या, आपलं ठरलं कार्बनची व्हॅलन्सी आहे 4. त्याचं रिझन असं, कार्बनची व्हॅलन्सी जी 4 आहे ती बरोबर ऑक्टेट कम्प्लीट करण्यासाठीच्या बाउंड्रीवरती. तुम्ही म्हणाल कसं, याच्या आउटर मोशन मध्ये 1 इलेक्ट्रॉन असता तर त्याने 1 इलेक्ट्रॉन दिला असता, 2 असते तर 2 इलेक्ट्रॉन दिले असते, कारण की त्याला 1 असता तर 7 इलेक्ट्रॉन घेणं सोपं नाहीये, 2 असते तर 6 इलेक्ट्रॉन घेणं सोपं नाही, 2 देणं इझी आहे, 3 असते तर त्याने 5 घेतले असते का, नाही 3 दिले असते, पण 4 आहेत म्हणजे तो बरोबर बाउंड्रीवरती. मित्रांनो, मग तो 4 इलेक्ट्रॉन शेअर करेल, कळतंय, 1, 2, 3 पर्यंत जर इलेक्ट्रॉन आउटर मोशन मध्ये असतील तर तो ते 3 इलेक्ट्रॉन लूज करतो, 4 इलेक्ट्रॉन असतील तर 4 इलेक्ट्रॉन शेअर करतो, आणि 5, 6 and 7 इलेक्ट्रॉन जर असतील तर तो त्यानुसार 1 इलेक्ट्रॉन, 2 इलेक्ट्रॉन, 3 इलेक्ट्रॉन गेन करत असतो. डन. मग मला सांगा, आता कार्बनची व्हॅलन्स किती असणार आहे, 4, कारण की तो 4 इलेक्ट्रॉन शेअर करणार आहे. झालं तर मग पाहता, कार्बन आपण काय सांगितलंय, बॉन्ड फॉर्मेशन मध्ये कोणते इलेक्ट्रॉन भाग घेतात, फक्त आणि फक्त आउटर मोशेल मधील. मग कार्बनच्या आउटर मोशेल मध्ये इलेक्ट्रॉन 4, आता पहा मी कार्बनचे इलेक्ट्रॉन असे दाखवतोय, 1, 2, 3, 4 कार्बन जे होते त्याचे मी 4 इलेक्ट्रॉन दाखवलेले आहेत. आता विषय मित्रांनो हायड्रोजनचा, हायड्रोजनची व्हॅलन्स काय, हायड्रोजनच्या आउटर मोशन मध्ये एकच इलेक्ट्रॉन, एकच शेल आहे ना त्याच्याकडे, त्याची व्हॅलन्स किती आहे, 1. आता मला सांगा, कार्बनला ऑक्टेट पूर्ण करायचं असेल तर किती इलेक्ट्रॉनची गरज आहे, 4. हे पटतंय ना का, कारण त्याच्या आउटर मोस्ट शेल मध्ये फक्त इलेक्ट्रॉन किती, 4, आणि ऑक्टेट कम्प्लीट करायला इलेक्ट्रॉन किती पाहिजेत, 8. म्हणजे टोटल इलेक्ट्रॉन 8 पाहिजेत, आणि त्याकडे आहे 4, म्हणजे कमी किती, 4. म्हणून तो कार्बन 4 इलेक्ट्रॉनचे एक एक इलेक्ट्रॉन घेणार, 4 हायड्रोजनचे एक एक इलेक्ट्रॉन गेन करेल, कसं, मग शेअर करेल, इथे एक हायड्रोजन त्याच्याकडे 1 इलेक्ट्रॉन, इथे एक हायड्रोजन त्याच्याकडे 1 इलेक्ट्रॉन, हायड्रोजन त्याच्याकडे 1 आणि हायड्रोजन त्याच्याकडे 1. आता लक्षात आलं, या हायड्रोजनचा 1 इलेक्ट्रॉन, या हायड्रोजनचा 1, या हायड्रोजनचा 1 आणि या हायड्रोजनकडे 1, प्रत्येक हायड्रोजनकडे 1 एकच इलेक्ट्रॉन आहे, पण कार्बनकडे किती, एकाच कार्बनकडे इलेक्ट्रॉन किती, 4. मग कार्बन आणि हायड्रोजन यांच्यामध्ये हे शेअरिंग होईल, हे शेअरिंग, शेअरिंग आणि शेअरिंग. अशा प्रकारे कार्बनच्या भोवती किती बॉन्ड तयार झाले, 4. मग मित्रांनो तुमच्या लक्षात येणं अपेक्षित आहे, फॉर द फॉर्मेशन ऑफ ए 1 बॉन्ड वी रिक्वायर्स द 2 इलेक्ट्रॉन्स. एक बॉन्ड तयार होण्यासाठी किती इलेक्ट्रॉनची गरज आहे, 2. आणि मग हा बॉन्ड कसा तयार झालेला आहे, शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. कसं शेअरिंग झालं, कार्बनचे स्वतःचे 4 इलेक्ट्रॉन्स होते आणि 4 हायड्रोजनचा 1-1 इलेक्ट्रॉन असं त्यांच्यामध्ये शेअरिंग झालं. कार्बनने स्वतःचे इलेक्ट्रॉन दिलेला नाहीये किंवा हायड्रोजनने हायड्रोजनने घेतलेला नाही किंवा त्यांच्यामध्ये देवाणघेवाण झाली का, नाही. तर हा असणार आहे कोव्हॅलंट बॉन्ड. मी आणखी एक मॉलिक्युल दाखवतो, नायट्रोजन ऍटॉमिक नंबर 7, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2 and 5, व्हॅलन्सी किती झाली त्याची, 3, कारण तो 5 इलेक्ट्रॉन देण्याऐवजी त्याला 3 इलेक्ट्रॉन गेन करणं इझी आहे, म्हणून याची व्हॅलन्स किती आहे, 3.
आणि हायड्रोजनची व्हॅलन्स किती असते 1. मित्रांनो पहा आता नायट्रोजन, नायट्रोजनच्या भोवती व्हॅलन्सी 3 आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे बॉन्ड फॉर्मेशन मध्ये किती इलेक्ट्रॉन भाग घेतील, फक्त 3 इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन, हे सर्वात महत्वाचं सेंटेन्स आहे, इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन द आउटर मोस्ट शेल्स ऑफ अन ऍटम आर टेक पार्ट इन द बॉन्ड फॉर्मेशन. मग तीनच इलेक्ट्रॉन येतात त्याच्याकडे, मग पाहता 1, 2, 3 पाडले त्याचे 3. बरं, मग आता याच्याकडे 3 इलेक्ट्रॉन आले, तो आता हायड्रोजन किती हायड्रोजन म्हणणार आहेत आपण, 3 हायड्रोजन आहे त्याचा एक एक इलेक्ट्रॉन 1, 2, 3 अशा प्रकारे हायड्रोजनचा एक एक इलेक्ट्रॉन आला. आणि अशा प्रकारे मित्रांनो, पण तुमच्या मनामध्ये डाऊट येऊ शकतो की ते कुठे ऑक्टेट कम्प्लीट झालं, ते ऑक्टेट कम्प्लीट होण्यासाठी नायट्रोजन वरती स्वतःचे 2 इलेक्ट्रॉन असतात आणि त्याला आपण लोन पेअर म्हणतो. पण हा फार डिटेलमध्ये बोलण्याचा विषय आहे, ज्यावेळेस आपण नेचर ऑफ केमिकल बॉन्ड हा चॅप्टर अभ्यासणार आहोत त्यावेळेस हे सगळं डिटेलमध्ये सांगितलं जाईल. सध्या तुम्हाला काय समजून घ्यायचंय की यामध्ये जो बॉन्ड तयार होत आहे इलेक्ट्रॉनच्या शेअरिंगने होत आहे ना, मग तो असणार आहे कोव्हॅलंट बॉन्ड. द बॉन्ड विच इज फॉर्म बाय द शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स, म्युच्युअल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड एज द कोव्हॅलंट बॉन्ड. मित्रांनो याला आपण कोव्हॅलंट बॉन्ड म्हणतो. आणि दुसरा जो टाईप असतो तोही सांगतो, कारण यांच्यात जर शेअरिंग झाला असं आपल्याला समजणं गरजेचं असेल तर मग गिव्ह अँड टेकने कसा बॉन्ड तयार होतो तेही पाहू आपण. आपण आयोनिक बॉन्ड बद्दल बोलतोय, आयोनिक बॉन्ड, ए बॉन्ड विच इज फॉर्म बाय गिव अँड टेक ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड एज आयोनिक बॉन्ड. तुम्ही म्हणाल हे नेमकं कसं, मित्रांनो त्याला इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड असे, आयोनिक बॉन्डला इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड असंही म्हणलं जात असतं. पहा NaCl मॉलिक्युल कसा तयार झाला, हे तुम्हाला 8th स्टँडर्ड मध्ये झालं मित्रांनो, 8th इयत्ता 8th मध्ये तुम्ही अभ्यासलेला आहे. सोडियम ॲटॉमिक नंबर 11, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2, 8, 1, क्लोरीन आहे दुसरा ॲटॉमिक नंबर 17, 2, 8, 7. आता मला सांगा याच्या आउटर मोशन मध्ये इलेक्ट्रॉन किती, फक्त 1. म्हणजे आता याला एक इलेक्ट्रॉन जर याने हात दिला तर याच्या आउटर मोस्ट शेल, आता हे तुम्हाला माहिती आहे KLM, एक इलेक्ट्रॉन जर त्याने हात दिला एम शेल मधील तर एल ही त्याची आउटर मोस्ट शेल होईल की ज्याच्यामध्ये 8 इलेक्ट्रॉनचं ऑक्टेट कम्प्लीट आहे. म्हणून सोडियम हा एक इलेक्ट्रॉन देतो. क्लोरीन त्याच्या आउटर मोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन किती आहेत, 7. मग तो 7 इलेक्ट्रॉन देईल का एक इलेक्ट्रॉन घेणं पसंत करेल, तर तो एक इलेक्ट्रॉन घेणं पसंत करतो. म्हणून तर तो एक इलेक्ट्रॉन जो सोडियमने एक इलेक्ट्रॉन लूज केलाय तो एक इलेक्ट्रॉन कोण घेतो, क्लोरीन. मित्रांनो ज्यावेळेस इलेक्ट्रॉन ते लूज करतात हे पण तुम्हाला माहित आहे इलेक्ट्रॉन दिल्यानंतर त्याच्यावर चार्ज येतो पॉझिटिव्ह. किती इलेक्ट्रॉन दिले त्याच्यानुसार, 2 इलेक्ट्रॉन जर लूज केले तर त्याच्यावरती 2+ येईल, 1 इलेक्ट्रॉन लूज केले तर 1+ येईल. म्हणजेच एनएने एक इलेक्ट्रॉन दिलंय ना आउटर मोशन मधील, तो होतो Na+ इलेक्ट्रॉन. क्लोरीन एक इलेक्ट्रॉन घेतोय, इलेक्ट्रॉन घेतले की ते इलेक्ट्रॉन रिच बनतात आणि इलेक्ट्रॉन रिच बनल्यानंतर त्यांच्यावर चार्ज येतो निगेटिव्ह. मग क्लोरीन एक इलेक्ट्रॉन घेतला म्हणून तो काय झाला, Cl-. आणि मग Na+ म्हणजे कॅटायन, द स्पीसीज विच कॅरीज द पॉझिटिव्ह चार्ज. ज्या स्पीसीज वरती पॉझिटिव्ह चार्ज असतात मित्रांनो त्यांना आपण कॅटायन्स म्हणतो, अँड द स्पीसीज विच कॅरीज द निगेटिव्ह चार्ज आर कॉल्ड एज द एनायन्स. हा कॅटायन आहे आणि हा कोण आहे, एनायन. बर मग आता एनएने एक इलेक्ट्रॉन दिला तो Na+ झाला, Cl ने एक इलेक्ट्रॉन गेन केला तो Cl- झाला. आणि मग या प्लस आणि मायनस मध्ये जो फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो तो फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच NaCl जो तयार झाला तो कसा आयोनिक बॉन्ड असणार आहे. मित्रांनो व्हॉट इज द आयोनिक बॉन्ड आणि कोव्हॅलंट बॉन्ड, हे दोन्ही मुद्दे तुम्हाला समजणं अपेक्षित आहे कारण हे बेसिक चाललेलं आहे. एकदा बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले तर पुढचे मुद्दे आपल्याला फार इझी जाणार आहेत. ओके, व्हॉट इज अ कोव्हॅलंट बॉन्ड, ए बॉन्ड विच इज फॉर्म बाय द म्युच्युअल शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड एज द कोव्हॅलंट बॉन्ड. व्हॉट इज द म्युच्युअल, याचा अर्थ असा की दोघांनाही त्यांची शेअर करणं गरजेचं आहे. असं होत नाही की फक्त एकच शेअर करणार आहे दुसरा मग शेअर मध्ये भाग नाही घेत, असं नाही. म्युच्युअल म्हणजे एकमेकांना समजून घेऊन, म्हणजे दुसऱ्याला रिक्वायरमेंट त्यांनी यालाही द्यायचे, अशा प्रकारे दोघांनाही शेअर करणं गरजेचं आहे.
यामध्ये काय होतं आयनिक बॉन्ड मध्ये की ज्याला आपण दुसरं नाव काय दिलं इलेक्ट्रोव्हॅलेंट बॉन्ड. ए बॉन्ड विच इज फॉर्म बाय दी गिव अँड टेक ऑफ इलेक्ट्रॉन. जो बॉन्ड इलेक्ट्रॉन देऊन आणि घेऊन तयार होत असतो त्यांना आपण काय म्हणत असतो आयोनिक बॉन्ड. ठीक आहे मित्रांनो, आपण आज या लेक्चरमध्ये फक्त बेसिक कन्सेप्ट अभ्यासलेले आहेत. आता तुम्हाला मी जे स्ट्रक्चरल फॉर्म्युले सांगितलेले आहेत त्याचे मी काही एक्झाम्पल देतो. ते स्ट्रक्चरल फॉर्म्युले तुम्ही ड्रॉ करायचे आणि व्हॉट्सअप वरती सेंड करायचे आहेत. पहा होमवर्क. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण डिटेलमध्ये अल्किन्स अल्काइन्स यांचे स्ट्रक्चर कसे ड्रॉ करायचे, त्यांचं नॉमेनक्लेचर या मुद्द्यांना आपण सुरुवात करणार आहोत. पण तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करायचा नाही. जर चुकून तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिलेला नसेल या चॅप्टरवरती आणि डिरेक्टली दुसरा व्हिडिओ पाहणार असाल तर अगोदर पहिला व्हिडिओ पहा, मग सेकंड पहा आणि मग पुढे कंटिन्यू करणार आहोत आपण. पहा होमवर्क. राईट दी स्ट्रक्चरल फॉर्म्युली of following alkanes: pentane, hexane, propane and ऑक्टेन. तर मित्रांनो, हे जे मी तुम्हाला चार अल्केन दिले आहेत यांचे डिटेलमध्ये स्ट्रक्चरल फॉर्म्युले तुम्ही ड्रॉ करायचे आहेत आणि ते व्हॉट्सअपवरती सेंड करायचे आहेत. ओके मित्रांनो, थँक्स.